Again the same problem is there. You are 64-bit launcher or 32-bit launcher. You must see which operating system is supported to your machine. Is 64-bit, then you can select 64-bit, like that. So now JetBrains is there. Select the start menu. This is the JetBrains PyCharm. JetBrains ने सुरू केलेलं आहे म्हणून आपण JetBrains नावाचं फोल्डर सिलेक्ट करू. त्यामध्ये PyCharm ठेवलं जाईल, like that. Then it installation is process will of the PyCharm will start like that. After completing the PyCharm community edition setup, then it run PyCharm community edition finish. Means what? After completion of the installation, PyCharm will be started directly. If you want to only install that, then remove this checkbox option here, like that. So this is a PyCharm. When it runs, it works with PyCharm. So now suppose that the second screen I am showing to you like that. This is the second screen. हा स्क्रीन दिसतोय सगळ्यांना? हो सर दिसतोय. हा पण दिसतोय डेस्कटॉप माझा? हो हो सर. आता आपण PyCharm इन्स्टॉल केलेला आहे. PyCharm आपण इन्स्टॉल केला आहे. आपण कोणतं सेटिंग काही केलेलं नाहीये. PyCharm कम्युनिटी नावाचा एक आयकॉन डेस्कटॉपवर आलेला आहे. दिसतोय तुम्हाला? पीसी दिसतोय का? हो सर. सुरुवातीला आपण पायथॉन मध्ये जाऊ. पायथॉन मध्ये जाऊ, आहे की नाही? पायथॉन म्हणजे IDLE. हे काय झालं? पीसी काय आहे? IDE. ओके, आपण कशात जाऊ? IDLE. IDLE साठी काय करावं लागेल तुम्हाला? कमांडवर यावं लागेल. कमांडवर येण्यासाठी काय करावं लागेल तुम्हाला? रन म्हणावं लागेल. रन मध्ये काय करावं लागेल? CMD म्हणावं लागेल. तुम्ही कमांड प्रॉम्प्ट आले. दिसला तुम्हाला कमांड प्रॉम्प्ट? आला का? हो. दिसतोय हा सी प्रॉम्प्ट? हो. पा मी काहीच केलेलं नाहीये. पायथॉन इन्स्टॉल झालेलं आहे. त्याचा पाथ आपण सेट केलेला आहे. कुठूनही पायथॉन रन होईल, कुठूनही होईल. मग मला आता इथून पायथॉन रन करायचं आहे. मी फक्त PY म्हणेल. पायथॉन रन झालं. आला स्क्रीन. शेल आलं. शेल आलं बघा. दिसतंय शेल? हॅलो सर दिसतंय. हा, हे पहा शेल आलं पायथॉनचं. हा शेल आला म्हणजे 1 बाय 1 कमांड एक्झिक्यूट होईल. पहा 1 बाय 1 कमांड एक्झिक्यूट होईल. कशी कमांड एक्झिक्यूट होईल बघा. 2 + 3 काल मी दाखवलं, तुम्हाला दिसलं नाही? 2 + 3 5 आले. 5 बघा. 2 + 3 5. 1 बाय 1 कमांड एक्झिक्यूट करेल. आपल्याला 1 बाय 1 कमांड एक्झिक्यूट करण्यासाठी आपल्याला काय काय करता येईल यामध्ये ते आपल्याला पाहावं लागेल. नंबर ऑफ कमांड्स कोणते आहेत, इथे काय काय सपोर्ट करतं ते आपण बघू आधी जेव्हा आपण प्रोग्रामिंग सुरू करू. हे पायथॉन झालं, हे लक्षात ठेवा. दिस इज पायथॉन. आय डोंट वांट नाउ पायथॉन बिकॉज वी ऑल्सो इन्स्टॉल व्हॉट? PyCharm. PyCharm पण पाहायचंय आपल्याला. मग आपण काय करणार? याला एक्झिट करणार कंट्रोल झेडने. कंट्रोल झेडने एक्झिट केला, आपण बाहेर निघालो. PyCharm काय? PyCharmला मी क्लिक करणार. पहा PyCharm. दिसतोय PyCharmचा स्क्रीन? हॅलो हो सर. हो सर दिसतंय. PyCharm रन होत आहे. PyCharm रन झालं. पहा ते पायथॉन होतं, हे PyCharm आहे. ते IDLE होतं, हे IDE आहे. बोथ आर डिफरंट. हा फरक समजून घ्या. IDE कोणतं, IDLE कोणतं, लक्षात ठेवा. बघा, इट्स व्हेरी सिंपल. दिस इज द एडिटर. आपल्याला इथे जावाची आठवण आली पाहिजे. लास्ट टाइम तुम्ही जावा शिकले तेव्हा टेक्स्ट एडिटर वापरला, बरोबर? हा एडिटर तुमच्या पुढे आला. हा इंटेलिजंट एडिटर आहे. काही एडिट होत नाही. पायथॉनचे प्रोग्राम एडिट होतात. दिस इज इंटेलिजंट एडिटर. इज व्हेरी सिंपल. दिस इज डायनॅमिक प्रोग्रामिंग लँग्वेज. आपण फीचर्स पाहिले, आठवतं? वाचा घरी. डायनॅमिक फीचर लँग्वेज. कोणत्याही प्रकारे याला इंटिजर, फ्लोट काही दाखवायचं नाही.